पावसाळी अधिवेशनाचा सूप वाजला असून यापुढील अधिवेशन 5 डिसेंबरला नागपुरात सुरू होईल। 19 जुलैला सुरू झालेल्या पावसाळी अधिवेशनाचं शुक्रवारी 5 ऑगस्टला सूप वाजलं। या कालावधीमध्ये अनेक मुद्दे चर्चेला आले, अनेक वाद झाले, मंत्र्यांच्या भ्रष्टाचारावर चर्चा झाली, अखंड महाराष्ट्राच्या मुद्द्यावर रणकंदन झालं। दरम्यान या अधिवेशनातून काय मिळालं याचा आढावा घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून। विधानसभेत एकूण 15 विधेयकं मंजूर झाली। विधान परिषदेमध्ये 15 पैकी 7 विधेयकांना मंजुरी मिळाली। महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक, महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा, महाराष्ट्र कृषी पणन सुधारणा विधेयक, महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक, महाराष्ट्र जमीन आणि महसूल सुधारणा विधेयक, महाराष्ट्र विद्युत शुल्क विधेयक। अधिवेशनामध्ये 11,284 तारांकित प्रश्न आले, त्यातील 7,969 स्वीकृत झाले, तर 56 प्रश्नांवर चर्चा झाली। अतारांकित 131 प्रश्न चर्चेला आले आणि त्यातील 31 स्वीकृत केले।